अंदूची जीएसएलांत पयली सेंच्युरी मारपी सुमित घाडी गांवकाराच्या खेळाच्या नेटार आरबीआयन इंडियन ऑयलाचेर 5 रनांनी जैत जोडलें. पयलीं बॅटिंग करतना आरबीआयन 6 विकेटी वगडावन 216 रन्स काडले. जाप दितना इंडियन ऑयल 8 विकेटीच्या बदलाक 211 मेरेन मजल मारूंक पावले. Against RBI that day. This time it was little bit in the air and Feeder won't succeed in cutting it off as he will get boundary. Pranay Sharma off the mark. This time it's in the air and Sumit Gadigaonkar straight away playing the beautiful shot down the ground for 6. This time Pranay Sharma cuts and cuts it hard. It's a boundary. Take a bow. And counters. Oh, that is upishly played and is over the fielders for 4 runs. Down the wicket once again, this time. And you will get another boundary for it. It's one bounce all the way. And Pranay Sharma also playing a very important knock of the life. And this time over the fielder. Congratulations Sumit Gadigaonkar for an excellent 100. Becomes the first cricketer in this tournament to smash a century. This time off the bat, he gets off a strider and what a 6. Looks very interesting at the moment. This time it's cut short, but it is a power play that is put to good use by Ankush Singh. And this time again, connects it well. Another huge hit coming from the bat of Ankush Bains. He's being short and is out. Finally, Ankush Bains trying to play as his team requires him. Well, he's gone after it. And not 6, but he will get 4 for it. फातर्पेचो गुलाल मोठ्या उमेदीन जालो. सबंद वाठार गुलाबी रंगान भरलो. फातर्पे गुलालाक एक वेगळीच प्रथा चलता. उज्याचे रेशेवेल्यान लोकांनी धावत वचपाचे. आपल्या बऱ्या वायट कर्माचे प्रायश्चित्त घेवपाची ती पद्धत अशी दर एकल्याची भावना. ह्या उज्यावेल्यान धांवतले मनशांची आदली वायट कर्म खंय माफ जातात. भावीक गुलालांत तोपश्यो घेवन नाचतात. इतल्याने बुलेटिन हांगाच सोंपता. ह्यो खबरो तुमकां प्रुडंट व्हॉट्सएप, ट्विटर, फेसबुक आनी प्रुडंट वेबसायटीचेर लायव्ह मेळटात. प्रुडंटाक फॉलो करीत रावात. नमस्कार. IIFL गोल्ड लोन कॅश मिळवण्याची झटपट आणि सोपी पद्धत. जेव्हा पैशाची तुम्हाला अत्यंत गरज असते, फक्त तुम्हाला हवा आहे तुमचं आधार कार्ड आणि तुमचं सोनं. IIFL ऑफर करत आहे गोल्ड लोन कोणत्याही गरजांसाठी.
मग घरामध्ये लग्न असो वा तुमच्या मुलांचं उच्च शिक्षण असेल, कशासाठी वापरा. वैद्यकीय गरजा व स्वप्नातलं घर घ्यायचं असेल, तुमचं सोनं सुरक्षितपणे वॉल्ट मध्ये लॉक असेल जोवर तुम्ही त्या घरी नेत नाही. केवळ आम्हाला मिस कॉल करा 08030088400. वीस वर्षाच्या पारंपरिक यशस्वी वाटचाली वेळान आता आम्ही तुमच्या आशीर्वादान नव्या आधुनिक जगात प्रवेश करता. नवी सपना, नवी उमेद, नवी उर्बा आणि ताका साथ भांगरा हिऱ्यांची. जीवितातलो प्रत्येक उत्सव भांगरा हिऱ्यांनी सजून उमेदीन मनयात. फोंडा शहरात भांगरा जगतातले एक विश्वासाचे नाव रायकर ज्वेलर्साचे अवधूत रायकार तुमच्या सेवेक घेऊन येता एक भव्य दिव्य असो शोरूम अंतरा डायमंड्स अँड गोल्ड. आता तुमका नवे डिझाईन्स आणि क्वालिटी खातीर दुसऱ्या शहरात वचपाची गरज ना. अंतरा डायमंड्स अँड गोल्ड, शांताश्री बिल्डिंग, अपोजिट स्टेट बँक ऑफ इंडिया, सदर पोंडा, गोवा. तुमका सगळ्यांक येवकार. United Telecoms Limited, partners of Department of Information Technology, Government of Goa, running prestigious project GBBN, Goa Broadband Network. Value-added services, G-Wave, high-speed internet on fiber, www.gwave.in. शारदा केटरर्स, गोयच्या केटरिंग क्षेत्रातले एक विश्वासाचे आणि खात्रीचे नाव. 3D LED टेक्नॉलॉजीचे आकर्षक बुफे सेटअप. केटरिंग क्षेत्रातलो 23 वर्सांचो अनुभव. दक्षिण गोयचे बेस्ट कॅटरर म्हणून 2 फावटी अवॉर्ड जिखिल्ले. प्रत्येक वेळा प्रत्येक पार्टीक वेगवेगळे सेटअप. इंटरनॅशनल प्रतीचे जेवण. शिस्त, निवळसाण आणि विश्वासाचे दुसरे नाव शारदा केटरर्स. शारदा केटरर्स, फातोर्डा, मडगाव. आज आमच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी. सुवर्णमय जीवनाचा एक सोनेरी क्षण. अशाच सुखद क्षणांनी आमचं जीवन सतत बहरत आहे. मनासारख्या गोष्टी लाभल्या म्हणजे सगळंच वातावरण सुखमय भासतं. मग उत्सव, लग्न सोहळे आणि समारंभांमध्ये भाग घ्यावासा वाटतो. खरं तर अशा प्रसंगी माझा आनंद द्विगुणित होतो. त्याचं मुख्य कारण आहे शुक्र ज्वेलर्स. रेखीव दागिने, कल्पक डिझाईन्स आणि तुम्ही तर पाहताच आहात किती मनमोहक आकर्षक व्हरायटीज. पण या सगळ्या दागिन्यातली न दिसणारी गोष्ट मी तुम्हाला सांगू. ती गोष्ट म्हणजे शुक्र ज्वेलर्स मध्ये आहे हॉलमार्क शुद्ध सोन्याचा चोख विश्वास. शुक्र ज्वेलर्स, संपूर्ण विश्वास. शुक्र डायमंड्स अँड गोल्ड, अपोजिट सारस्वत बँक, फोंडा, गोवा. Expand your choice with the best brands in mobiles, live demo counters, company trained personnel, easy finance options, in-house mobile repairs and solutions, mobile and computer accessories, Digital World, your mobile brand store, and Samsung Smart Cafe. Best deals, best price. Located opposite Old Education Department off 18 June Road, next to Sushila Building, अरे ऑफिस जा रहा हूं यार. आपको क्या लगा प्रीमियर पे? अब क्या करें, ये पैरागॉन के सुपर स्टाइलिश चप्पल पे नजर अटकी रहती है सबकी, तो थोड़ा बैलेंस करना पड़ता है. और कंफर्टेबल इतने के उतारे कौन? पैरागॉन स्टिम्युलस, मेरा स्टाइल. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.